मूल्य शिक्षणावर बाजारामध्ये अनेक पुस्तकं उपलब्ध आहेत, परंतु या विषयावर सर्वांग सुंदर असलेलं पुस्तक म्हणजे अरविंद रेडकर लिखित मूल्य शिक्षणाची नवी दिशा। मूल्य शिक्षण म्हणजे धर्माचं शिक्षण असा एक चुकीचा समज पसरल्यामुळे मूल्य शिक्षणाशी संबंधित अनेक पुस्तकं धार्मिक अंगानं लिहिली गेली। मंत्र, वंदना, श्लोक, ग्रंथवचने यातच खरं मूल्य शिक्षण आहे अशी आग्रही भूमिका वारंवार मांडण्यात आली। शब्द प्रामाण्य वृत्ती ही विवेकी विचार पद्धतीला नेहमीच अडसर ठरते। त्यासाठी वैज्ञानिक सिद्धांत हे कालातीत अपरिवर्तनीय असतात, तर समाजातील रूढी, नियम, कायदे हे काल, परिस्थिती, संस्कृतीनुसार बदलत असतात हे मान्य केलं पाहिजे। परंपरेचा अभिमान बाळगताना त्यातील दोष उणीवाही हेरता यायला हव्यात। आत्यंतिक देशभक्ती, व्यक्तिपूजेमुळे अंधपणा निर्माण होतो, त्यामुळं चिकित्सक होऊन डोळ्यावरची पट्टी काढता यायला हवी। मूल्य शिक्षणाशी संबंधित इतर पुस्तकांपेक्षा सरस असलेलं मूल्य शिक्षणाची नवी दिशा हे अरविंद रेडकर यांचं पुस्तक त्याच्या वेगळ्या अंतरंगामुळे मनाला भिडतं। हे पुस्तक कुणी वाचायला हवं? ज्यांना संस्काराची शिदोरी आपल्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवायची आहे अशा सर्व शिक्षकांनी रोज परिपाठात काय घ्यावं हा प्रश्न हे पुस्तक वाचल्यानंतर आपल्याला चुकूनही येणार नाही। खरं तर मूल्य शिक्षणाची गरज का आहे याविषयी आपण आधी चर्चा करायला हवी। सद्यकालीन परिस्थितीत धार्मिक विद्वेष वाढत आहे, त्यातून दंगल, युद्धासारखे प्रसंग घडतात। असुरक्षेच्या भावनेतून आलेली आक्रमकता संवेदनाच बोथट करून जाते। प्रचंड धावपळीच्या या जगात एकमेकांना मदत करायलाही वेळ नाही। त्यामुळं जाणीवपूर्वक नीतिमूल्याचे शिक्षण देण्याची गरज निर्माण झाली आहे। नीतिमत्ता म्हणजे काय? नीतिमत्ता म्हणजे समाजात कसं वागावं याचे नियम। नैतिक नियम हे शिक्षण, चालीरीती, सवयी, विचारसरणी, लोकमत यावर ठरत असतात। तीव्र लालसेमुळे आत्यंतिक स्वार्थीपणा निर्माण होतो। अनिष्ट वर्तणूक, भ्रष्टाचाराची मुळं ही त्यातच असतात। त्यातूनच माणसाचं अधपतन होतं। राष्ट्राचा विकास हा तेथील नागरिकांच्या नैतिक मूल्यातून होत असतो याचा विसर पडत चाललाय। मूल्य शिक्षणावरचं एखादं चांगलं पुस्तक असण्याची मोठी गरज या पुस्तकानं भरून काढण्याचा प्रयत्न केला आहे। प्रयत्न हा शब्द जाणीवपूर्वक वापरण्याचं कारण असं की फक्त नवी दिशा, नवे वळण देण्याचं कार्य यातून केलं असून त्यापुढील वाटचाल आपण स्वतः करायची आहे। काही मूल्य रुजविण्यासाठी यातील माहिती ही विद्यार्थ्यांना दिल्याने चांगला संदेश आपोआप रुजेल, परंतु काही ठिकाणी मात्र शिक्षकाला जाणीवपूर्वक चर्चा करावी लागणार असल्याचं लेखकानं म्हटलं आहे। ही चर्चा कोणत्या अंगानं करावी याचे 28 आदर्श नमुना पाठ त्यांनी दिले आहेत। पाठ टाचनातून त्यांनी क्रांतिकारक बाबू गेनू, अशफाकुल्ला खान, मदनलाल धिंगरा, तसेच अर्जुन देवजी, राजर्षी शाहू महाराज, अमर शेख, अमृता देवी, राणी लक्ष्मीबाई, सावित्रीबाई फुले, डॉक्टर नरा पारसनी, साने गुरुजी, संत कबीर, संत तुकाराम, संत गाडगेबाबा, साहित्यिक कुसुमाग्रज खांडेकर, वैज्ञानिक अब्राहम कौर, जयंत नाळीकर, राईट बंधू, रशियामधील पहिली महिला अंतराळवीर व्हॅलेंटिना तेरेश्कोवा यांचं कार्य समजून दिलं आहे। तसेच ऑलिम्पिक स्पर्धा, लोकसंख्या दिन, पंढरपूरची वारी यावरही चर्चा घडून आणली आहे। विविध प्रसंगाची मांडणी करून त्यांची मूल्यानुसार चर्चा या पुस्तकात दिसून येते। एखाद्या प्रसंगातून अनेक प्रकारची मूल्य रुजविता येतात। अभ्यासाच्या सोयीसाठी मात्र ती वेगवेगळी केली जातात। केवळ शालेय शिक्षण हे काही मूल्य संस्काराचं साधन होऊ शकत नाही। त्यामुळे डॉक्टर आंबेडकरांनी विद्येबरोबर शिलाचीही गरज प्रतिपादन केली होती। केवळ एखाद्या गोष्टीचे ज्ञान असणं महत्त्वाचं नाही, तर सत्सद्विवेक बुद्धी आणि प्रामाणिकपणाही त्या व्यक्तीमध्ये असला पाहिजे। मूल्य शिक्षण हे जाणीवपूर्वक विद्यार्थ्यांना देण्याची गरज शिक्षण तज्ज्ञांना आता वाटू लागली आहे। परंतु आजचे स्वार्थी राजकारण, जागतिकीकरण, खाजगीकरण यातून आलेली केवळ व्यापारी वृत्ती यात मूल्य शोधणं अवघड होऊन बसणार आहे। शाळेतील मूल्य व शाळेबाहेरील सामाजिक परिस्थिती यात अनेकदा विसंगती असते, त्यामुळे शिक्षक आणि पालकांवर मुलांबद्दलची अधिकच जबाबदारी येऊन पडते। प्रसारमाध्यमांनी सुद्धा याबाबत आपली जबाबदारी ओळखली पाहिजे। राष्ट्रभक्ती, राष्ट्रीय एकात्मता, संवेदनशीलता, सर्वधर्मसंभाव, श्रमप्रतिष्ठा, स्त्री पुरुष समानता, वैज्ञानिक दृष्टिकोन, वक्तशीरपणा, नीटनेटकेपणा, सौजन्यशीलता ही मूल्य स्पष्ट करण्यासाठी योग्य प्रसंगाची निवड करणं ही अवघड कामगिरी लेखकानं केली आहे। त्यासाठी अनेक संदर्भ साहित्य हाताशी धरलेले दिसतात।
श्रम प्रतिष्ठेचा मुद्दा स्पष्ट करताना लेखकाने म्हटलं आहे की चीन सारख्या देशात बौद्धिक श्रमापेक्षा शारीरिक श्रमाला अधिक वेतन मिळते. व्हिएतनाम, क्युबा यासारख्या देशात शिक्षकांमध्ये प्राथमिक शिक्षकांना सर्वात जास्त पगार मिळतो. खरं तर ही आदर्श व्यवस्था आहे. या उदाहरणातून आपल्याकडे इतका व्यापक दृष्टिकोन का स्वीकारला जात नाही असे प्रश्न आपोआप निर्माण होतात. संवेदनशीलतेबद्दल सांगताना सौंदर्य कोठे असते हे स्पष्ट केलं आहे. संवेदनशील मन हे सौंदर्य जाणू शकेल हे सांगतानाच ती व्यक्ती सौंदर्याच्या दर्शनाने प्रचंड अस्वस्थ होऊन कृतीप्रवण होईल असंही सांगितलं आहे. पुस्तकाच्या बाहेर येऊन आपण दैनंदिन जीवनातील उदाहरणे पाहू. आपला अनेक लोकांशी संपर्क येतो. आपण जसं इतरांशी वागतो आपली मुलंही तसंच वागण्याचा प्रयत्न करत असतात. घरात पेपर टाकणारा, दूध घालणारा यांविषयी पालकांनाच सहानुभूती नसेल तर मुलांचं काय होणार? इंग्रजी मीडियममध्ये शिकणाऱ्या बऱ्याच मुलांना आपल्या बाहेर उपेक्षितांचं फार मोठं जग आहे याची जाणीवच नसते. स्कूल बसेसमधून जाणाऱ्या विद्यार्थ्यांना दुर्गम भागात शाळेसाठी पायवाट तुडवणारे विद्यार्थी माहीतच नसतात. देशभक्तीच्या गीतांमधून राष्ट्रीय अस्मिता जागी होते. जे जे उत्तम उदात्त उन्नत महन मधुर येते अशी बिरुदावली देशाला लावताना, नद्या डोंगर दऱ्यांचे रसभरित वर्णन करताना, डोंगर दऱ्यातील आदिवासी बांधव किती हलाकीचे दिवस जगतोय याकडे आपण दुर्लक्ष करत असतो, हीच जाणीव कोवळ्या मनात निर्माण करणे गरजेचं असतं. अनेक संदर्भ ग्रंथ, लेख, पुस्तिका यांचा अभ्यास करून हे मूल्य शिक्षणाचे परिणामकारक रसायन तयार केले आहे. मूळ संदर्भ ग्रंथसूचीतील पुस्तकंही वाचता यायला हवीत. हे पुस्तक वाचत असताना प्रत्येक पानातून काहीतरी चांगलं नवीन मिळत असल्याचा अनुभव येतो. परिशिष्टात दिनविशेषांची यादी, 13 प्रार्थना व समूहगीते दिलेली आहेत, ज्याचा उपयोग परिपाठासाठी निश्चितच होईल. मातीच्या गोळ्याला आकार देणारं मुखपृष्ठ सर्वांना समजेल असं असलं तरी मूल हे मातीचा गोळा नसून फुलत जाणारं सुंदर फूल आहे हे आता शिक्षण तज्ज्ञांनी स्वीकारलं आहे. अगदी सोप्या भाषेत मोठा विषय समजून देण्याची लेखनशैली लेखकानं साधली आहे. पहिल्या प्रकरणात मूल्य शिक्षणाची भूमिका स्पष्ट केली आहे. दुसऱ्या प्रकरणात मूल्य शिक्षणाच्या ताशिकेचे नियोजन सांगितले आहे. तर तिसऱ्या प्रकरणात 10 मूल्यांवर सविस्तरपणे मांडणी केली आहे. वेचक मांडणीतून आकारास आलेलं मूल्य शिक्षणाची नवी दिशा हे पुस्तक विद्यार्थी, शिक्षक, पालक यांनी आवर्जून वाचावं असंच आहे. शोषण विरहित समाज रचनेचा आशावाद यातून व्यक्त झाला आहे. लोकवाङ्मय गृह प्रकाशनाचे हे पुस्तक आपण त्यांच्या वेबसाईटवरून मागू शकतो, तसेच बुक गंगा ॲपवरूनही हे पुस्तक आपणास मिळू शकते. शिक्षकांच्या संग्रही असावं असंच हे पुस्तक आहे. मला खात्री आहे की मूल्य शिक्षणावरचं इतकं सुंदर पुस्तक तुम्हाला कुठंच पाहायला मिळणार नाही. डिस्क्रिप्शनमध्ये शॉपिंग लिंक दिलेली आहे, जरूर पहा. धन्यवाद.